आजची आपली रेसिपी आहे कस्टर्ड पुडिंग। घरातल्या साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये आपण हे पुडिंग तयार केलेलं आहे आणि खाण्यासही एकदम मस्त झालेला आहे। इथे पाहू शकता तुम्ही थिकनेससाठी। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आपलं हे कस्टर्ड पुडिंग बनवण्यासाठी येथे काही पिस्त्याचे काप, थोडीशी विलायचीची पूड, केसरचे धागे, 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर मी घेतली आहे आणि 2 ग्लास दूध लागेल आपल्याला। तसेच येथे साखरही घेतली आहे। साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। मी येथे 5 ते 6 चमचे घेतलेले आहे। सर्वात आधी आपण पॅन मध्ये दूध घालून घेऊयात। तर थोडंसं दूध आपण तसंच ठेवलं आहे। दूध चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे। कस्टर्ड पावडर मध्ये थोडंसं दूध ॲड करायचं आहे आणि त्याच्या गाठी वगैरे सर्व विरघळून घ्यायच्या आहेत। व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे। त्याचप्रमाणे आपण कॉर्नफ्लोअरची ही पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि उरलेलं दूध मी बाकीच्या दुधामध्ये टाकून घेतलं आहे। दुधाला येथे चांगली उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही। सर्वात आधी आपण कॉर्नफ्लोअरची पेस्ट घातली आहे आणि त्यानंतर कस्टर्ड पावडरची ही पेस्ट आपण टाकून घेतली आहे। दोन्ही पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे चमच्याने, कारण दूध खाली लागू शकतं आणि कस्टर्डची टेस्ट बदलू शकते। त्यामध्ये आता साखर ॲड करूया। तुम्हाला दाखवण्यासाठी मी येथे चमच्याने दाखवत आहे। एक 6 चमचे मी येथे साखरेचा वापर केलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्यानंतर आता आपण विलायची पूड घालूयात। बारीक गॅसवरच आपण हे दूध चांगलं उकळून घेत आहोत। 10 मिनिटे आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे। ह्या ज्या पेस्ट आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत त्यामुळे आपल्या कस्टर्डला घट्टपणा पण पटकन येतो। त्यामध्ये थोडेसे केसरचे धागे घालून पुन्हा एकदा छान उकळून घ्यायचं आहे। थोडेसे धागे मी तसेच ठेवले आहे केसरचे। इथे पाहू शकता तुम्ही आपलं कस्टर्ड आता घट्ट होत आलेलं आहे आणि येथे थोडंसं आपण थंड करून घ्यायचं आहे। अगदी थंड न करता थोडंसं कोमट करायचं आहे। काही टोस्ट मी येथे घेतले आहे आणि एक काचेचा बाउल घेतला आहे। तुमच्याकडे जर असा काचेचा बाउल नसेल तर तुम्ही केक टिन किंवा एखादं स्टीलचा पॉट पण घेऊ शकता। अशा पद्धतीने आपण खालच्या साईडला हे टोस्ट अरेंज करून घ्यायचे आहेत। थोडेसे तुकडे करून टाकले तरीही चालतील। बाउलच्या शेपनुसार आपल्याला ते अरेंज करायचे आहे। त्यावर हे कस्टर्ड आता आपण टाकून घेऊयात। थोडंसं कोमट असतानाच आपण हे कस्टर्ड त्यावर टाकलं आहे, त्यामुळे टोस्ट जे आहे ते कस्टर्ड आपलं ॲब्सॉर्ब करून घेतील आणि थोडेसे नरम पण पडतील। इथे पाहू शकता तुम्ही। आता आपण त्यावर थोडेसे पिस्त्याचे काप घालूयात आणि पुन्हा एकदा एक लेयर आपल्याला टोस्टची करायची आहे। अशा पद्धतीने सेकंड लेयर ही आपण करून घेतलेली आहे टोस्टची। त्यावर आता आपल्याला उरलेले जे कस्टर्ड आहे ते टाकून घ्यायचं आहे। यावर आपल्याला व्हिपिंग क्रीमची लेयर बनवायची आहे आणि व्हिपिंग क्रीम आपण घरीच बनवणार आहोत। घरच्या साहित्यात आपण व्हिपिंग क्रीम बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका। आता इथे व्हिपिंग क्रीम बनवण्यासाठी साय आपण जी तूप करण्यासाठी साठवून ठेवतो, इथे पाहू शकता तुम्ही, ती लागणार आहे आपल्याला। आपण विकतचं व्हिपिंग क्रीम नाही वापरणार, घरीच बनवणार आहोत। तर एक चाळणी घेऊन आपण त्यामध्ये थोडीशी साय घालून घ्यायची आहे आणि इथे बघू शकता तुम्ही खालच्या साईडला जे पातळ दूध पडत आहे त्यापासून आपण क्रीम बनवणार आहोत। त्यामध्ये खूप फॅट्स असतात, खूप मस्त क्रीम होऊ शकतं साईपासून घरच्या घरी। त्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालूयात आणि बीटरने आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे। स्पीड थोडासा कमी जास्त करून आपण बीट करून घ्यायचं आहे। बीट करताना एक काळजी घ्यावी लागते, कारण जास्त जर आपण बीट केलं तर त्याचं लोणी पण बनू शकतं। इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण बीट करत आहोत। थोडंसं अजून पातळ आहे, अजून आपण थोडंसं बीट करून घेऊया। अशा रीतीने आपली क्रीम आता व्हिप करून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही। जास्त पण व्हिप केली आपण तर त्याचं लोणी पण बनू शकतं। तर येथे बघू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला व्हिपिंग क्रीमची हवी आहे, ती आता आपण आपल्या कस्टर्डवर अरेंज करून घ्यायची आहे। येथे आता व्हिपिंग क्रीम आपण स्प्रेड करून घेतली आहे आपल्या पुडिंगवरती। आता एका अशा प्लेन साईडने आपण त्याला प्लेन करून घ्यायचं आहे।
तुम्ही एखादं कार्डही घेऊ शकता किंवा एखाद्या स्केलनी पण तुम्ही अशा पद्धतीने त्याला प्लेन करून घेऊ शकता। आता एक टिश्यू पेपर घेऊन आपण साईडला लागलेलं क्रीम पुसून घ्यायचं आहे। एक्स्ट्राचं जे क्रीम साईडला लागलेलं आहे ते सर्व आपण पुसून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही। आता आपण पिस्त्याने त्याला गार्निशिंग करून घ्यायचं आहे। तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्सही यावर वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार त्याला अरेंज करू शकता। त्यावर थोडेसे पिस्त्याचे काप आणि केसरने मी इथे गार्निशिंग केलेलं आहे। फ्रीजमध्ये मी 15 ते 20 मिनिटांसाठी सेट करून घेतलं होतं। इथे पाहू शकता तुम्ही, अतिशय मस्त दिसत आहे। खूप सुंदर असं आपलं हे कस्टर्ड पुडिंग तयार झालेलं आहे। थिकनेसही इथे बघू शकता तुम्ही। घरच्या घरी आपण व्हिपिंग क्रीम बनवलेलं आहे, तेही फक्त साईपासून बनवलेलं आहे। विकतचं क्रीम न वापरता आपण हे कस्टर्ड पुडिंग तयार केलेलं आहे। आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया। तर नक्की करून पहा, ही डिश खूपच मस्त झालेली आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पद्मजा जैन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।